नमस्कार मित्रांनो, SK सिव्हिल इंजिनिअरिंग अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. ज्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे शतशः आभार. तसेच ज्यांनी केले नसेल त्यांना हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तसेच माझे दुसरेही चॅनल आहे शब्दांची झाली फुले, तेही तुम्हाला आवडेल. त्यात काही चारोळ्या, काही कविता असा शब्दांचा संग्रह मी आपणासमोर सादर करीत आलेलो आहे. आज मला वाटले की एक छोटेसे व्याख्यान कसे असावे. आज योगायोग असा होता की मी जिल्हा परिषदेत सोलापूर येथे कार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत आहे आणि येथील मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री अजयसिंह पवार यांची बदली मुंबई येथे झालेली आहे. नुसती बदलीच झाली नाही तर त्यांची पदोन्नतीसुद्धा झालेली आहे. तर ज्यांच्या नावातच अजय आहे, म्हणजे ज्यांनी सगळ्याला जिंकलेले आहे परंतु त्याला कुणी जिंकू शकत नाही असे, आणि आडनाव पवार म्हणजे आडनावात तर जोरदार दम आहेच आहे, पण व्यक्तिमत्वसुद्धा अतिशय मनमिळावू, सकारात्मक आणि सगळ्यांना आवडणारे असेच आहे. तर त्यांच्या निरोप समारंभाला मला अगदी 2 मिनिटात भाषण आटपायला सांगितले होते. त्या अनुषंगाने केलेले हे 2 मिनिटाचे भाषण. परंतु आवाजात थोडा डिस्टर्बन्स आहे, परंतु आपण नीट ऐकल्यास आपणाला सर्व काही व्यवस्थित ऐकू येईल अशी आशा करतो. आणि आपणास जर अशी संधी मिळाली 2 मिनिटं भाषण करण्याची, तर ते भाषण आपण कसे कराल किंवा कसे असावे याबाबतची थोडीशी माहिती किंवा याबाबतची एक झलक मी आपणासमोर सादर करत आहे. ही झलक आपणा सर्वांना आवडेल अशी आशा करतो. आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा ज्यांनी केले नसेल त्यांना परत अशी विनंती करतो. धन्यवाद. शुभेच्छा दिल्याच पाहिजे. मला फक्त म्हणजे मी यूट्यूबवर इतरांची सुद्धा यूट्यूबची व्याख्यानं बघतो आणि त्यातलं काही चांगलं असेल तर घेण्याचा प्रयत्न करतो. त्यात एक चालू मला गाठ पडली ते यूट्यूबवर, आणि ती आपल्याला फिट बसते किंवा त्यांच्या निरोप समारंभाला फिट बसेल असं मला वाटतंय, म्हणून मी तुमच्यासमोर सादर करतो. जिल्हा परिषदेचा सोलापूर जिल्हा परिषदेचा सम्राट सुटला तरी आपली सोबत सुटत नसते. जिल्हा परिषद सोलापूरचा आपला सम्राट सुटला तरी सोबत कधी सुटत नसते. आणि आज तुमचा निरोप द्यायला उभा राहिलं, आज तुमच्या निरोपाला जरी आम्ही सगळे उभे राहिलं तरी आपल्यातले नाते सुद्धा कधी तुटत नसते. आपल्यातले नाते सुद्धा कधी तुटत नसते. त्यांच्यासाठी गुणावृत्त कमी आहे, कारण इंजिनिअरिंग आणि अकाउंट्स किंवा इंजिनिअरिंग आणि फायनान्स हे एकमेकांचे दुश्मन आहेत खरं तर. कारण PWD मध्ये पण बघतो की एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरचं जे मत असतं ते डिव्हिजनल अकाउंटंटचं नसतं. पहिला मी फायनान्स किंवा अकाउंटचा अधिकारी बघितला की जो समस्या सोडवतो लोकांच्या, तो समस्या निर्माण करत नाही. इंजिनिअरिंग प्रत्येक अभियंत्याला वाटते की त्याला डिव्हिजनल अकाउंटंट समस्या निर्माण करतो, पण ते समस्या सोडवणार आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत माझा त्यांच्याकडे जाण्याचा योग फार कमी आला, पण जेवढ्यावेळेस गेलो तेवढ्यावेळेस त्यांनी मला उत्तरच शोधून दिले. त्यांनी कधी प्रश्न निर्माण केले नाही. अशा माणसाची कायम भरभराटच होत राहणार यात काही शंकाच नाही. कारण सोलापूर हे छोटं गाव, मुंबईमध्ये मी नोकरी केली, मुंबईमध्ये नोकरी करण्यात माझी आवड असते. कारण मुंबईत वेगवेगळ्या स्तरावरचे लोक, मोठे मोठे अधिकारी, मोठे मोठे राजकारणी हे बात करत असतात आणि त्या स्तरावर ते चूक नक्कीच दाखवतील, कारण आधी त्यांनी काम केलेलंच आहे. तर त्यांना माझ्या मनापासून त्यांच्या करिअरसाठी शुभेच्छा. खरं तर बोलायसाठी भरपूर आहे, पण अजून आता एवढी तारीफ केली आम्हाला हुंडे मॅडमनी तर एखादी अजून एक कविता होऊन जावी असं मला वाटतं. कारण आमच्या 1 किलोमीटर होत्या, पण कविता कुठली आठवली याचा विचार करतो, पण एक कविता मला आठवते त्यांच्यासाठी. तुम्ही अपक्ष असलात म्हणजे इंजिनिअरिंग आणि अकाउंटचं नातं हे अपक्षच आम्ही समजतो. त्यांना आमच्या पक्षात घेत नाही आम्ही, कारण त्यांना वेगळ्या पक्षाचा समजतो. खरं तर ते तसे नाही आहे. तुम्ही अपक्ष जरी असला तरी आमच्या पक्षात राहाल. तुम्ही अपक्ष जरी असला
सरांसाठी थोडं थांबतो, त्यांना यायचं रिपीट नको, फक्त एक शेवट. सर, तुम्ही अपक्ष जरी असला तरी कायम आमच्या पक्षात राहाल. तुम्ही अपक्ष जरी असला तरी कायम आमच्या पक्षात राहाल आणि एक सच्चा मित्र राहाल. तुम्ही अपक्ष जरी असला तरी कायम आमच्या पक्षात राहाल आणि एक सच्चा मित्र म्हणून सर्व झेडपीच्या कायम लक्षात राहाल. आपल्या वेगळ्या अशा स्टाईलला शॉर्ट बट्स